3 किलो चिकनला 5-6 चम्मच तेल, त्याच्यात 5-6 तेजपत्ता, हे काय लवंग 5-6 काली मिरी, कांदे ओके, बारीक चिरलेले. कढीपत्ता टाकला. घरातला लाल मसाला किती चमचे? 5-6 लागतील. त्या हाय फ्लेम वर आहे, कमी कर. मसाला टाकताना कमी करायचा. मस्त कलर आलाय. हे वाटण आहे गरम मसाल्याचा. आणि हे किती टाकतो आपण? 2 चमचे झालेत. चार चमचे ना? 4 चमचे. चांगलं परतून घ्यायचं, मिक्स करायचं. चांगलं परतून घ्यायचं काय. प्रत्येक मिडल क्लासच्या घरात आईस्क्रीमच्या डब्यात असंच काहीतरी मिळतं. चांगलं मिक्स करायचं. तेल सुटेपर्यंत परतत जायचं. चांगला तेल सुटला आहे. हाय फ्लेम वर आहे आता. चिकन आलेलं आहे. आम्ही मीडियम पीस कापून घेतले ग्रेव्हीच्या हिशोबाने. त्याच्यावर झाकण ठेवून थोडं पाणी ठेवायचं शिजेपर्यंत.
मम्मी. तर मम्मी आता काय आपण पाणी टाकलं याच्यात. हो पाणी टाकलं. थोडं पाणी ऍड केलंय. तर आपल्याला जेवढी कन्सिस्टन्सी पाहिजे असेल त्या हिशोबाने आपण पाणी ऍड करत ऍड जाऊ. करायचं. मी नारळाचं दूध काढलंय ते आता चिकन मध्ये जाणार. उकळ आलाय. हो फायनल टच आपण देतोय. कोथिंबीर. हा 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 हा.